कृतीपत्रिका क्रमांक 8. मध्यवर्ती चेतासंस्था प्रमस्तिष्क, अनुमस्तिष्क, मस्तिष्क पुच्छ हे बघायचं आहे. यासाठी 9वी मधला विज्ञान भाग 2चा 15वा धडा बघायचा आहे. मानवी मेंदू रचनेची आकृती कशी काढायची, मानवी मेंदूचे भाग आणि त्यांची तुलना आणि महत्त्व, कार्य. मध्यवर्ती चेतासंस्था ही बघा तुम्ही मेंदू आणि मेरुरज्जू या दोघांनी बनलेली असते. आणि मेंदू हा महत्त्वाचा भाग आहे जो की सगळ्या शरीराचं आपलं नियंत्रण करतो. आणि मेरुरज्जू जो दाखवलेला आहे तो कशेरू स्तंभाचं संरक्षण त्याला मिळतं, म्हणजे पाठीच्या कण्यामध्ये आहे. बघा निसर्गाची किमया, विज्ञानाची किमया. आणि मेंदूच्या विविध भागातील पोकळ्या ज्या आहेत त्यांना मस्तिष्क निलय असं म्हटलेलं आहे. मेरुरज्जूतील लांब पोकळी जी आहे तिला मध्यनाल असं म्हटलं आहे. आता मेंदूची रचना बघत असताना तिच्यामध्ये कशाचा समावेश होतो? प्रमस्तिष्क, अनुमस्तिष्क, मस्तिष्क पुच्छ आणि मेरुरज्जू. आता हे छोटा मेंदू म्हणतो ना, ते अनुमस्तिष्क असतं. आणि मेरुरज्जू आपण पाहिलं पाठीच्या कण्यात असतं. ही झाली मेंदूची रचना. अनेक केंद्र असतात मेंदूमध्ये. आता मानवी मेंदूचे 2 भाग पडतात, एक डावा आणि उजवा. या डाव्या बाजूची कार्य वेगळी आहेत, उजव्या बाजूची कार्य वेगळी आहेत. आपण जे शिक्षण घेतो, हे करतो, गणित शिकतो, भाषा शिकतो, विज्ञान शिकतो, तार्किक विचार करतो, विश्लेषणात्मक विचार करतो, गणित सोडवत असताना, एखादा नियम शिकत असताना, तो सगळं काय आहे तर डाव्या मेंदूचं कार्य आहे. मग उजव्या मेंदूचं काय कार्य आहे? सर्वांगीण विचार करणे, प्रतिभात्मक विचार करणे, काहीतरी वेगळं विचार करणे, साहित्याविषयी विचार करणे म्हणजे प्रतिभात्मक विचार. साहित्य लेखन, कादंबरी लेखन, विज्ञान कथा लेखन, विविध प्रकारचे निबंध लेखन, हे सगळं याच्यामध्ये येतं, उजव्या मेंदूचं कार्य येतं. नवनिर्मिती करणे, एखादी गोष्ट नवीन निर्माण करणे. त्याचप्रकारे कला, नृत्य, गायन, संगीत, चित्र हे सगळं कलांमध्ये येतं. त्याचा विचारसुद्धा आपला उजवा मेंदू करत असतो.